नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण हिरव्या वाटणातली साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते बघतोय। पण त्याआधी टिप्स की साबुदाणा एकूण एक त्याचा ग्रेन असतो किंवा मोती असतो तो असा मस्त फुलला पाहिजे आणि सुट्टी सुट्टी खिचडी कशी बनवायची त्यासाठी साबुदाणा कसा भिजवायचा ते बघूयात। तर सगळ्यात आधी इथे 1 कप साबुदाणा घ्यायचा बाउलमध्ये। यामध्ये भरपूर पाणी घालायचं, शक्यतो चाळणी वगैरे घ्यायची म्हणजे त्याचा स्टार्च चांगला रिलीज होतो। त्यातला स्टार्च काढून घेतला की खिचडीत चिकट व्हायचे चान्सेस बरेच कमी होतात। आता हे 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्यायचं साबुदाणा। साबुदाणा व्यवस्थित स्वच्छ धुवून झाला की यामध्ये पाणी घालायचं। साबुदाणा डीप होईल इतपत पाणी घालायचं आणि एक अर्धा तास तरी आपण हे भिजवून घेणार आहोत, बाजूला ठेवायचं अर्धा तास। आता इथे साबुदाणा मी बरोबर अर्धा तास भिजवून घेतला आणि तुम्ही बघू शकाल छान असा फुगलाय, फुलून आलेला आहे साबुदाणा। आता यामधलं पाणी पूर्ण ड्रेन करून घ्यायचं, काढून घ्यायचं। एखाद दुसरा चमचा राहिला काही हरकत नाही। झाकण ठेवायचं आणि रात्रभर किंवा कमीत कमी एक 4 ते 5 तास तरी हे झाकून हा साबुदाणा भिजवून घ्यायचा। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आणि इथे आता हा साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला आणि तुम्ही बघू शकाल एकूण एक साबुदाण्याचा जे पल आहे, मोती आहे, तो मस्त असा फुलून वर आला। खूप सुंदर फुललाय साबुदाणा आणि अजिबात चिकट नाही वाटत आहे, मस्त असा मोकळा मोकळा झालाय। आता काय करायचं, आता हिरव्या वाटणातली आहे तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 3 ते 4 हिरवी मिरची घ्यायची। यामध्ये कोथिंबीर घालायची खूप सारी। बरेच जण उपवासाला कोथिंबीर खात नाहीत तर इन दॅट केस नका वापरू, म्हणजे खात नसाल तर नका घालू। झाकण लावायचं। आता हे मिक्सरला वाटून घेऊयात। आता हे वाटण झालं व्यवस्थित की पॅन मध्ये साजूक तूप गरम करायचं, एक साधारण 2 ते 3 चमचे। मला साजूक तुपातली खिचडी जास्त आवडते, त्याचा स्वाद खूप छान उतरतो तेलापेक्षा। तेल वापरायचं असेल तर शक्यतो शेंगदाणा तेल म्हणजे गोड तेल वापरायचं। आता तूप व्यवस्थित गरम करून घेऊया। आता तूप बऱ्यापैकी गरम झालं की जिरं घालायचं। जिरं मस्तपैकी फुललं पाहिजे। येस, म्हणजे जिऱ्याचा खमंग स्वाद त्या पदार्थामध्ये उतरतो, त्यामुळे जिरं मोहरीची फोडणी कायम खमंग बसली पाहिजे। आता हवं तर तुम्ही उकडलेला बटाटा किंवा कच्चा बटाटा पण यामध्ये घालू शकता, पण मी नाही घालत। स्पेसिफिकली हिरव्या मिरचीच्या खिचडीला मला नाही आवडत बटाटा। हे वाटण घालून घ्यायचं। एक फक्त 2 मिनिट आपण हे परतून घेतो। चला तर मग हे 1-2 मिनिटभर परतून झालं वाटण की यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालायचा। मस्त शेंगदाण्याचा कूट एक पाव कप, मीठ घालायचं चवीपुरतं आणि साखर। साखर ऑप्शनल आहे, तर हे मिक्स करून घ्या। आणि खिचडी आहे ना कधी झाकून शिजवायची नाही, झाकण ठेवून। झाकण ठेवलं तरी त्यातला स्टार्च रिलीज होतो आणि मग साबुदाणा चिकट होऊ शकतो। त्यामुळे खिचडी बनवताना कायम अशी परतून परतूनच बनवायची। मस्त आता ही मस्त अशी मिक्स करत राहायची, परतत राहायची एक 4 ते 5 मिनिट तरी। मस्त जवळपास एक 7 ते 8 मिनिट मी परतून परतून घेतली आहे आणि जेवढी आपण परतून घेतो ना तेवढा हे साबुदाणा हलका होतो। तुम्ही बघू शकाल असा त्याला एक ट्रान्सल्युसंट टेक्स्चर किंवा कलर येतो, म्हणून हे अशी परतून परतून घेणं फार गरजेचं आहे खिचडी। आणि रंग तर भन्नाट आलाय कोथिंबीरचा
आणि कोथिंबीर नसेल चालत, जसं की मी सुरुवातीलाच सांगितलं, कोथिंबीर नसेल चालत तर फक्त हिरव्या मिरचीचं वाटण जरी लावलं तरी रंग नाही येणार, पण चव सुरेख लागते. म्हणजे मला विचाराल तर मिरचीचे तुकडे घालून खिचडी खाण्यापेक्षा मला असं हिरव्या मिरचीचं वाटण लावलेली खिचडी प्रचंड आवडते. जबरदस्त. हा, कशी खायची? अशीच खायची किंवा दह्याबरोबर किंवा लिंबू बरोबर तर जबरदस्त लागते. आमच्या घरात सगळ्यांना आवडते अशी खिचडी. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका अफलातून रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.